फ्रेंड्स, वेलकम. ह्याने तेलाचा डब्बा आणलेला आहे. मी गावाकडे गेले होते तुम्हाला सांगितलेलं आहे आणि आमच्या घराच्या वरून एवढा छान व्ह्यू दिसतो. आमच्या घराच्या बाजूला 2-4 घरं सोडले तर शेती वगैरे आहे. खूप सुंदर दिसतं ते आणि त्यामुळं गरमी पण होत नाही. थोडं थंड वातावरण असतं कारण शेतामध्ये कंटिन्यू पाणी असतं ना ते. आणि आमचं घर ना चौकामध्येच आहे. तर सगळा व्ह्यू दिसत असतो चौकातून. कोण आलं, कोण गेलं वगैरे सगळंच. आणि आम्ही माझे जावचे मुलं वगैरे होते ना, तर आम्ही थोडं खेळत होतो. त्यांचे फोटोज, व्हिडिओज वगैरे काढले. फुटबॉल वगैरे खेळत होतो. लेकरांमध्ये कसा दिवस जातो कळतच नाही. नंतर निजामाबादला आल्याच्या नंतर परत पहिल्यापासून तयारी सुरू केली. सगळा मसाला डब्बा क्लीन करून त्यात मसाले भरून ठेवले आणि नवीन 2 बॉटल्स काढल्या. आता उन्हाळा सुरू आहे म्हणून. मार्च एंडिंग आहे म्हणून ह्यांना उशीर पण होतो. मी बाहेर बसले होते तेवढ्यात हे तेलाचा डब्बा घेऊन आलेले आहेत. आता महिनाभर काही गरज नाही त्याची. चला भेटू पुन्हा. बाय.